थर्मोडायनेमिक्स हा 4 नंबरचा जो चॅप्टर आहे त्याचं नेम आहे केमिकल थर्मोडायनेमिक्स आणि हा केमिकल थर्मोडायनेमिक्स चॅप्टर आपण पाहणार आहोत. अतिशय इम्पॉर्टंट असणारा हा चॅप्टर जो सीईटी, जेई आणि नीट यासोबतच बोर्ड परीक्षेसाठी सुद्धा अतिशय इम्पॉर्टंट असा चॅप्टर आहे. अतिशय सोपा चॅप्टर की जो आपण सहजासहजी त्याच्यावरती मार्क्स मिळवू शकतो. न्यूमेरिकल प्रॉब्लेम्स आपल्याला काही सोडवायचे आहेत, ते सर्व आपण, काही डेरिव्हेशन आहेत ते सर्व आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीला केमिकल थर्मोडायनेमिक्स मध्ये जे इंट्रोडक्शनचा पार्ट दिलेला आहे त्याच्यामध्ये काही केमिकल प्रोसेसेस आणि फिजिकल प्रोसेसेस, केमिकल चेंज आणि फिजिकल चेंजेस दिले आहेत. फॉर एक्झाम्पल H2O liquid it is heated and it converts into H2O vapors. हे आपण पाहिलेलं आहे, आपल्या दैनंदिन जीवनामधलं एक्झाम्पल आहे. किंवा सॉलिड आईस असेल, सॉलिड आईस इज कन्व्हर्टेड इनटू इट्स लिक्विड, दॅट इज H2O लिक्विड. हे काय होतं लिक्विड, तर इट इज द इफेक्ट ऑफ टेम्परेचर अँड प्रेशर. हे आपण अगोदर स्टडी केलेलं आहे. याला आपण फिजिकल प्रोसेस असं म्हणतो. इट इज अ फिजिकल चेंज अँड इफ कार्बन इज बर्न विथ ऑक्सिजन इट फॉर्म्स कार्बन डायऑक्साइड. इट इज नोन ॲज अ केमिकल चेंज. हा एक केमिकल चेंज आहे, फिजिकल चेंज आहे. बट देर इज अ चेंज इन एनर्जी इन दीज प्रोसेसेस. या प्रोसेसमध्ये काय होत असेल तर देर इज अ चेंज इन एनर्जी. अँड ऑल्सो वी हॅव सीन द इलेक्ट्रोलिसिस प्रोसेस, or in case of voltaic cell the electrical energy is converted into chemical energy and chemical energy is converted into electrical energy in two types of cells, electrolytic cell and voltaic cell, and these two cells we have to study in the chapter electrochemistry. But you have to remember here that there is a transformation of energy from one form to another form. That means the change in energy from one form to another form. एका फॉर्म मधून दुसऱ्या फॉर्म मध्ये एनर्जी चेंज होते, बट एनर्जी कॅन नायदर बी क्रिएटेड नॉर बी डिस्ट्रॉयड. हे सुद्धा आपल्याला या चॅप्टर मध्ये पाहायचं आहे. म्हणून आपण थर्मोडायनेमिक्स मध्ये नेमका कशाचा स्टडी करायचा आहे, तर सर्वात महत्वाचं जे एक्झाम्पल आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आहे ते माहिती आपल्याला. ऍट द टॉप ऑफ डॅम वॉटर इज स्टोर्ड इन अ रिझर्वायर. कुठे ठेवलेलं असतं तर रिझर्वायर मध्ये. अँड इट हॅज, ज्याला आपण धरण असं म्हणतो, इट हॅज सर्टन पोटेन्शियल एनर्जी ड्यू टू इट्स हाईट फ्रॉम ग्राउंड लेवल. ग्राउंड लेवल पासून त्याची हाईट जास्त असते म्हणून त्याला पोटेन्शियल एनर्जी आहे. अँड इट्स कायनेटिक एनर्जी इज निग्लिजिबल ऑर झिरो. अँड का निग्लिजिबल असते तर ते मोशन मध्ये नाही. इट इज स्टोर्ड ऍट द हाईट. ऍज द वॉटर स्टार्ट्स टू फॉल डाऊन थ्रू अन आउटलेट इट्स पोटेन्शियल एनर्जी डिक्रीजेस अँड कायनेटिक एनर्जी इन्क्रीजेस. म्हणजे पोटेन्शियल एनर्जी डिक्रीज होते आणि कायनेटिक एनर्जी इन्क्रीज होते ड्यू टू द डाऊनवर्ड व्हेलॉसिटी. आपण धरणातलं जे पाणी आहे ते वरून खाली पडतं, त्यामुळे काय होतं तर कायनेटिक एनर्जी त्याची इन्क्रीज होते आणि पोटेन्शियल एनर्जी डिक्रीज होते. दॅट मीन्स पोटेन्शियल एनर्जी ऑफ फॉलिंग वॉटर इज कन्वर्टेड इनटू कायनेटिक एनर्जी. तेच आपण पाहतोय की वन फॉर्म ऑफ एनर्जी इज कन्वर्टेड इनटू अनदर फॉर्म. म्हणून थर्मोडायनामिक्स इज कन्सर्न्ड विथ द एनर्जी चेंजेस इन केमिकल अँड फिजिकल प्रोसेसेस ऑर ट्रान्सफॉर्मेशन्स. आता जे आपण पाहिली याला फिजिकल चेंज म्हणलं किंवा फिजिकल ट्रान्सफॉर्मेशन. हे जे आहे ते केमिकल ट्रान्सफॉर्मेशन. इन दीज ट्रान्सफॉर्मेशन्स, इन दीज चेंजेस, एनर्जी ऑल्सो चेंजेस and this is explained in case of thermodynamics. That means thermodynamics, what is thermodynamics? The thermodynamics is a study in which energy changes in physical and chemical transformation are concerned or studied. आणि नेमकं थर्मोडायनामिक्स काय सांगत नाही ते आपल्याला माहित पाहिजे. नो इन्फॉर्मेशन रिगार्डिंग द रेट्स अँड मेकॅनिझम, हाऊ द रिॲक्शन टेक्स प्लेस. द मेकॅनिझम ऑफ द रिॲक्शन इज नॉट एक्सप्लेन्ड बाय द thermodynamics, or it do not give the rate with which these changes takes place. आणि ते आपल्याला बघायचं केमिकल कायनेटिक्स मध्ये. आणि मेकॅनिझम ऑफ द रिॲक्शन, ऑर्गॅनिक रिॲक्शन मध्ये जो मेकॅनिझम आपण पाहत असतो ते मेकॅनिझम म्हणजे काय, द पाथ फॉलोड बाय द सिस्टीम ड्युरिंग द चेंज फ्रॉम वन फॉर्म टू अनदर फॉर्म. एका फॉर्म पासून दुसऱ्या फॉर्म मध्ये सिस्टीम ज्यावेळेस कन्वर्ट होते त्यावेळेस कुठला पाथ फॉलो केला हे सांगणे म्हणजे मेकॅनिझम. बट थर्मोडायनामिक्स do not consider the mechanism, do not explain about the mechanism and also rate of the reaction. आता नेमका आपल्याला थर्मोडायनामिक्स मध्ये जे टर्म्स आहेत त्या टर्म्स कुठल्या कुठल्या आहेत त्या स्टडी करायचे. टर्म्स युज्ड इन थर्मोडायनामिक्स
इथं आपल्याला सिस्टीम आणि सराउंडिंग अशी दोन हेडिंग दिसतात, सिस्टीम आणि सराउंडिंग. एक आपण सिलेंडर कन्सिडर करणार आहोत. कन्सिडर अ सिलेंडर कंटेनिंग गॅस फिटेड विथ मुव्हेबल पिस्टन. हा जो आहे तो पिस्टन आहे, मुव्हेबल फ्रिक्शनलेस पिस्टन आहे आणि गॅस इज एनक्लोज्ड इन अ सिलेंडर. यातला आता हा जो गॅस आहे त्याला आपण सिस्टीम म्हणतो आणि गॅसच्या भोवती जे सगळं आहे त्याला सराउंडिंग असं म्हटलं जातं. म्हणजे काय नेमकं, अ पार्ट ऑफ द युनिवर्स अंडर थर्मोडायनेमिक इन्व्हेस्टिगेशन. अ पार्ट ऑफ युनिवर्स अंडर थर्मोडायनेमिक इन्व्हेस्टिगेशन इज कॉल्ड द सिस्टीम. म्हणजे काय, तर हा जो गॅस आहे तो आता काय केलेला आहे, कन्सिडर केलेला आहे अंडर थर्मोडायनॅमिक इन्व्हेस्टिगेशन. म्हणजे काय, whether there is a change in energy when gas expands or when the compression of gas takes place. यामध्ये एनर्जी चेंज होते का ते पाहण्यासाठी या गॅस म्हणजेच काय आहे, सिस्टीम आहे. आणि गॅसच्या भोवतीचं सगळं ऑल अदर पार्ट्स ऑफ द युनिवर्स आउटसाइड द सिस्टीम, हे सिस्टीम सोडून ऑल अदर पार्ट्स ऑफ द युनिवर्स. मग युनिवर्स कशाची मेड आहे, युनिवर्स इज मेड अप ऑफ सिस्टीम प्लस सराउंडिंग. सिस्टीम म्हणजे जो स्टडीचा भाग आहे तो, आणि सराउंडिंग म्हणजे जो स्टडीचा भाग आहे सोडून सर्व भाग म्हणजे सराउंडिंग. व्हॉट इज सिस्टीम अँड व्हॉट इज सराउंडिंग, ऑर डिफाईन सिस्टीम अँड डिफाईन सराउंडिंग, असे क्वेश्चन आपल्याला येऊ शकतात. सिस्टीम इट इज अ पार्ट ऑफ द युनिवर्स अंडर थर्मोडायनॅमिक इन्व्हेस्टिगेशन अँड इट इज कॉल्ड द सिस्टीम. अँड ऑल अदर पार्ट एक्सेप्ट सिस्टीम इज कॉल्ड सराउंडिंग. युनिवर्सचा जो राहिलेला भाग आहे सगळा त्याला सराउंडिंग असं म्हटलं जातं. सिस्टीमचे टाइप्स आपल्याला पाहायचे आहेत. सिस्टीमचे टाइप या जे 3 डायग्राम दिसतात ए बी सी, त्याच्यावरून आपल्या सिस्टीमचे टाइप समजतात. ही जी ओपन सिस्टीम आहे त्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की आपण जो दररोज चहा पितो त्याच्यामध्ये कपातून आपल्या दोन्ही, आपण जर बराच वेळ हा कप अशीच ठेवली तर काय होतं की हा चहा थंड होतो. थंड का होतो, बिकॉज it loses heat energy and also it loses matter. Hence in case of open system the system loses energy as well as matter. अशी जी सिस्टीम असते की जी दोन्ही लॉस करते, एनर्जी लॉस करते, मॅटर लॉस करते, तर त्या सिस्टीमला ओपन सिस्टीम असं म्हणतात. आणि दुसरी जी आहे ती क्लोज सिस्टीम. इफ दी सॉसर इज कव्हर्ड ऑन दॅट कप. आता जर आपण त्याच्यावरती जर बशी झाकली तर काय होईल, तर ती क्लोजर सिस्टीम होणार आहे. का क्लोज होणार आहे, फ्रॉम दॅट सिस्टीम मॅटर कॅनॉट बी रिमूव्ड. त्याच्यातून मॅटर बाहेर जाणार नाही, फक्त काय बाहेर जाईल तर एनर्जी. म्हणून त्याला क्लोजर सिस्टीम असं म्हटलं जातं. दॅट मीन्स इट एक्सचेंज ओनली एनर्जी अँड नॉट मॅटर विथ द सराउंडिंग. ओपन सिस्टीमचं काय आहे, इट एक्सचेंज मॅटर ॲज वेल ॲज एनर्जी विथ सराउंडिंग. सराउंडिंग बरोबर काय करतं, हे दोन्ही एक्सचेंज करतं. हे फक्त एनर्जी एक्सचेंज करतं. आणि नायदर एनर्जी नॉर मॅटर इज एक्सचेंज्ड विथ द सराउंडिंग बाय इन्सुलेटेड सिस्टीम. इट इज इन्सुलेटेड सिस्टीम. दिस इज इन्सुलेटर. हा जो इन्सुलेटर त्याचं काम काय आहे, म्हणजे आपण थर्मास फ्लास्क जे यूज करतो त्या थर्मास फ्लास्कमध्ये काय नेमकं आहे, तर ती ही जी सिस्टीम आहे ती आयसोलेट केलेली आहे सराउंडिंग पासून. सराउंडिंगला हीट देत नाही, सराउंडिंग कडून घेत नाही, सराउंडिंगला मॅटर देत नाही, सराउंडिंग कडून घेत नाही. अशा ज्या सिस्टीम आहेत त्या सिस्टीमला ओपन सिस्टीम म्हणजे काय, एक्सचेंजेस. व्हॉट इज ओपन सिस्टीम, द सिस्टीम विच एक्सचेंजेस बोथ एनर्जी अँड मॅटर विथ द सराउंडिंग, इट इज कॉल्ड ओपन सिस्टीम. डायग्रामवरून आपल्या लक्षात येते क्लोज सिस्टीम, अ सिस्टीम दॅट एक्सचेंजेस एनर्जी अँड नॉट मॅटर. इथं आपल्याला लक्षात येते की मॅटर एक्सचेंज करत नाही म्हणून तिला म्हणायचं क्लोज सिस्टीम. अँड आयसोलेटेड सिस्टीम, सच अ सिस्टीम that do not allow exchange of either energy or matter. Both are not exchanged with the surrounding. It is known as isolated system. प्रॉपर्टीज ऑफ सिस्टीम आपल्याला पाहिजेत नेमक्या. तर एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी म्हणजे काय आहे आणि इंटेन्सिव्ह. देर आर 2 टाइप्स ऑफ प्रॉपर्टीज ऑफ अ सिस्टीम. देर आर 2 different types of properties of system, and first is extensive property, a property which depends upon the amount of matter. जी अमाउंट वरती अवलंबून आहे
a property which depends upon amount of matter present in a system, it is called an extensive property. That means amount वरती mass ही काय आहे, mass is the extensive property because mass depends upon amount. अमाऊंट वरती अवलंबून असते. मास इज अ एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. एक्झाम्पल आहेत, मास आहे, व्हॉल्यूम आहे, इंटरनल एनर्जी, हीट कॅपॅसिटी, नंबर ऑफ मोल्स, हे सुद्धा कशावरती अवलंबून आहेत, तर त्याच्या अमाऊंट वरती अवलंबून आहे, म्हणून त्याला एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी असं म्हटलं जातं. दुसरी आहे इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी, अ प्रॉपर्टी विच इज इंडिपेंडंट अपॉन द अमाऊंट ऑफ मॅटर. मॅटरच्या अमाऊंट वरती अवलंबून नसते अशी जी सिस्टीम आहे, अशी जी प्रॉपर्टी आहे तिला, सिस्टीमच्या प्रॉपर्टीला इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी असं म्हटलं जातं. एक्झाम्पल आहे प्रेशर, टेम्परेचर, सरफेस, एखादा सरफेस टेन्शन, विस्कॉसिटी, मेल्टिंग पॉइंट, बॉइलिंग पॉइंट आणि स्पेसिफिक हीट. आता यात आपण एक्झाम्पल किंवा टेम्परेचरचं, इफ अ बीकर इज टेकन कंटेनिंग 100 ml ऑफ H2O आणि त्याचं टेम्परेचर आहे 25 डिग्री सेल्सिअस, आणि त्यातलं जर आपण 50 ml काढून घेतलं दुसऱ्या बीकरमध्ये आणि त्याचं टेम्परेचर आपण डिटरमाइन केलं, तर त्याचं सुद्धा किती असणार आहे, 25 डिग्री सेल्सिअस. मग यातून हे जर घेतलं आपण 50 ml तर त्याचं सुद्धा 25 डिग्री सेल्सिअस. दॅट मीन्स इट डू नॉट डिपेंड अपॉन द अमाउंट ऑफ मॅटर. इट इज नोन ॲज इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. Hence we have to remember the examples of एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी अँड इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. म्हणजे एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी आणि इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी या दोघांची एक्झाम्पल आपल्याला इथे लक्षात ठेवायचे आहेत. तर सीईटीला वगैरे क्वेश्चन याच्यावरती आलेले आहेत. विच ऑफ द फॉलोइंग इज इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी, विच ऑफ द फॉलोइंग इज इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी अँड which of the following is not intensive property. असा जर क्वेश्चन आलेला आहे, which of the following is extensive property, which of the following is not extensive property. म्हणून आपल्याला हे माहित पाहिजे की जी मॅटरच्या अमाऊंट वरती अवलंबून असते तिला एक्सटेन्सिव्ह म्हणायचं. इंडिपेंडंट ऑन द अमाऊंट ऑफ मॅटर इट इज इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. आणि त्याच्यामध्ये प्रेशर, टेम्परेचर, सरफेस टेन्शन, व्हिस्कॉसिटी, मेल्टिंग पॉइंट, बॉइलिंग पॉइंट, स्पेसिफिक हीट आणि आणखी दोन आपण त्याच्यामध्ये ऍड नंतर करणार आहोत, की कुठल्या एक्सटेन्सिव्ह आहेत, कुठल्या इंटेन्सिव्ह आहेत. ठीक आहे. त्यानंतर स्टेट फंक्शन्स हा एक नवीन टर्म आपल्याला बघायचे. स्टेट फंक्शन, फॉर दॅट कन्सिडर दॅट गॅस इज एनक्लोज्ड इन अ सिलेंडर. आता प्रत्येक आपल्याला असं कन्सिडर करायचं आहे की हा एक गॅस आहे आणि इट इज इन्क्लोज्ड इन अ सिलेंडर विथ अ मुव्हेबल पिस्टन, मुव्हेबल फ्रिक्शनलेस पिस्टन. आणि आपण ह्याला सिस्टीम म्हटलं होतं आणि याला सराउंडिंग, ऑल अदर पार्ट्स त्याला सराउंडिंग म्हटलं होतं. तर त्याच्यामध्ये इफ P1 इज द इनिशियल प्रेशर ऑन द गॅस, V1 इज द इनिशियल व्हॉल्यूम अँड P1 इज द प्रेशर अप्लाइड बाय द पिस्टन ऑन द गॅस, T1 इज द टेम्परेचर, इट इज द इनिशियल टेम्परेचर अँड नंबर ऑफ n moles, these are n moles are constant. It is the initial state. When it changes to the final state, आता हे व्हॅल्यू सुद्धा आपण कन्सिडर करू शकतो. इफ V1 is 1 dm cube, P1 is 1 bar, temperature is 300 Kelvin and 1 mole of a gas. असं आपण P1, V1, T1 आणि N ची व्हॅल्यू घेतली. When this pressure is changed, आपण पाहिलेला आहे बॉयल्स लॉ, चार्ल्स लॉ, one of the quantity is changed, then system changes into the final state. आता एखादी क्वांटिटी प्रेशर चेंज झालं की व्हॉल्यूम चेंज होत असतं, टेम्परेचर चेंज होत असतं, म्हणून आपण चेंज ऑफ स्टेट टेक्स प्लेस. इनिशियल स्टेट इज चेंज्ड इनटू द फायनल स्टेट अँड P1 becomes P2, V1 becomes V2, T1 becomes T2 and number of moles are constant because n mole of gas are enclosed in this cylinder. Then pressure, when pressure becomes 2 bar and volume becomes 0.5 dm cube. प्रेशर इन्क्रीज झाले की व्हॉल्यूम डिक्रीज होतं अँड टेम्परेचर रिमेनिंग कॉन्स्टंट. T1 आणि T2 दोन्ही कॉन्स्टंट राहिलेले आहेत. ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर इफ प्रेशर इज इन्क्रीज्ड व्हॉल्यूम डिक्रीजेस अँड दिस वॉज गिवन बाय बॉयल्स लॉ. आपल्याला माहित आहे ॲट
कॉन्स्टंट टेम्परेचर, P इज डायरेक्टली P इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू V, आणि त्या पद्धतीनं सिस्टीम मध्ये चेंज झालेला आहे. आता बघायचं द प्रॉपर्टी विच डिपेंड्स ऑन द स्टेट ऑफ अ सिस्टीम अँड इंडिपेंडेंट ऑफ पाथ फॉलोड टू अटेन, इट इज कॉल्ड द स्टेट फंक्शन. स्टेट फंक्शन कशाला म्हणायचं की द प्रॉपर्टी विच डिपेंड्स अपॉन द इनिशियल स्टेट अँड फायनल स्टेट ओनली, and it is independent upon the path followed by the system during the change. चेंज होत असताना कुठला पाथ फॉलो केला याच्यावरती त्याची व्हॅल्यू अवलंबून नाही. हे 2 बार झालं आणि हे 1 बार होतं, म्हणजे 2 बार झालं 1 बार होतं. इनिशियल स्टेट काय आहे आणि फायनल स्टेट काय आहे एवढंच. कसा चेंज झाला ते आपल्याला माहित नाही. 1 बारचं 0.5 बार झालं का, नंतर 1.5 बार झालं का, नंतर 2 बार झालं का, याच्याविषयी काही माहिती नाही. फक्त आपल्याला काय माहित आहे की फायनल स्टेटला 2 बार आहे, इनिशियल स्टेटला 1 बार आहे. ही जी प्रॉपर्टी आहे इट इज नोन ॲज अ स्टेट फंक्शन विच गिव्स द इन्फॉर्मेशन अबाउट द फायनल अँड इनिशियल स्टेट अँड द व्हॅल्यू डिपेंड्स अपॉन द स्टेट. त्याला म्हणायचं स्टेट फंक्शन. पाथ फंक्शनच्या बाबतीत कसं आहे बघा, द प्रॉपर्टीज विच डिपेंड ऑन द पाथवरती जे अवलंबून आहेत त्यांना पाथ फंक्शन असं म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल वर्क आणि हीट. आता म्हणजे काय, द प्रॉपर्टीज विच डिपेंड ऑन द पाथ आर कॉल्ड पाथ फंक्शन्स. फॉर एक्झाम्पल वर्क अँड हीट. आता ही जी हीट चेंज आहे किंवा वर्क डन आहे, आपण पुढे बघणार आहोत की आयसोथर्मल प्रोसेसमध्ये जे वर्क डन असतं ते, किंवा ॲट कॉन्स्टंट प्रेशर, किंवा वर्क डन अगेन्स्ट एक्सटर्नल कॉन्स्टंट प्रेशर, और इन केस ऑफ आयसोथर्मल प्रोसेस और इन व्हॅक्यूम. आता वर्क जर व्हॅक्यूम मध्ये जर पाहिलं आपण तर W इज इक्वल टू 0 असतं. अँड इफ वर्क इज डन ॲट अ कॉन्स्टंट एक्सटर्नल प्रेशर P एक्सटर्नल इंटू डेल्टा V, असा एक फॉर्म्युला बघणार आहोत आपण. अँड W मॅक्स वेन वर्क इज डन इन आयसोथर्मल अँड रिव्हर्सिबल प्रोसेस. तर तिघांच्या व्हॅल्यू वेगळ्या येणार आहेत. 2.303 nRT log टू द बेस 10 V2 अपॉन V1 असा फॉर्म्युला आपण वापरणार आहोत. म्हणजे W max if reversible process is there, W is equal to minus P external into delta V against constant external pressure, and W is equal to 0 when the work is done in vacuum. व्हॅक्यूम मध्ये जर असेल तर अशा पद्धतीनं वर्क हे काय आहे, पाथ फंक्शन आहे. इट डिपेंड्स अपॉन द पाथ फॉलोड बाय द सिस्टीम अँड नॉट ऑन द इनिशियल अँड फायनल, म्हणून त्याला म्हणायचं पाथ फंक्शन. स्टेट फंक्शन आणि पाथ फंक्शन याच्यावर सुद्धा एमसीक्यू येऊ शकतात. विच ऑफ द फॉलोइंग इज अ स्टेट फंक्शन, विच ऑफ द फॉलोइंग इज अ पाथ फंक्शन. तर W आणि Q हे काय आहेत तर पाथ फंक्शन्स आहेत. आणि आपल्याला बघायचं आहे QP, नंतर एक बघायचं आहे QV बघायचं आहे, वेदर इट इज अ पाथ फंक्शन ऑर स्टेट फंक्शन. Q काय आहे, पाथ फंक्शन आहे. पण QP आणि QV च्या बाबतीमध्ये आपण नंतर पाहणार.